व्यक्त करताना पक्षाला घरचा आहेर दिलाय. सिंचन घोटाळ्याचे बैलगाडीभर पुरावे रद्दीत विकल्याचा टोला खडसेंनी लगावलाय. बाजूला सारलेल्या नेत्यांना सोबत घेतलं असतं तर किमान 25 जागा वाढल्या असत्या असा बाण त्यांनी चालवलाय. एकनाथ खडसेंनी टाकली तोफ. सिंचन घोटाळ्याचे पुरावे रद्दीत विकले, सोबत घेतलं असतं तर 25 जागा वाढल्या असत्या. युती तोडण्याचा निर्णय एकट्याचा नव्हता. भाजपचे फायर ब्रँड नेते एकनाथ खडसेंनी राज्यात पक्ष वाढवण्यासाठी मोठी मेहनत घेतली, मात्र त्यांना विधानसभा निवडणुकीत तिकीट नाकारण्यात आलं. त्याआधी एकनाथ खडसेंना राजीनामा द्यावा लागला. पुण्यातल्या भोसरीतील जमीन व्यवहाराबद्दल आरोप झाल्यानं राजीनामा द्यावा लागला होता. इतके दिवस एकनाथ खडसे शांत होते, मात्र भाजपचं आऊट घटकेचं सरकार कोसळल्यानंतर एकनाथ खडसेंनी आतापर्यंतचे सर्व हिशेब चुकते करायला सुरुवात केली. मध्ये भाजपनं सिंचन घोटाळ्यावरून अजित पवारांना लक्ष्य केलं होतं. त्यांच्या विरोधात मोर्चाकडून बैलगाडी भरून पुरावे दिले होते, मात्र भाजपनं अजित पवारांना सोबत घेतल्यानं खडसेंनी भाजपला चांगला चिमटा काढला. पार्टी विथ डिफरन्स, भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत आहे, लढत आलेली आहे, याला काही प्रमाणामध्ये धक्का पोहोचला आणि त्यामुळे पार्टीने या ठिकाणी ज्यांच्यावर आरोप केले त्यांच्या समय तरी जायला नको होतं. तसं सर माझ्यासहित अनेक कार्यकर्त्यांचं आमचं असं मत होतं. विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकनाथ खडसे, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, प्रकाश मेहता यांना तिकीट दिलं नाही. पक्षाचा विस्तार करण्यासाठी झटलेल्या नेत्यांना बाजूला ठेवण्याचं कारण काय असा सवालही खडसेंनी उपस्थित केला. माझं असं स्पष्ट मत आहे की एकनाथ खडसे, विनोद तावडे, प्रकाश मेहता, बावनकुळे वगैरे सारखे माणसांना तिकीट नसतं मिळालं तरीही त्यांना एकत्र घेऊन जर या निवडणुकीमध्ये सक्रिय केलं असतं तरी या राज्यामध्ये 5-25 जागांमध्ये वाढ झाली असती, विस्तार झाला असता. हेतू पुरस्कार माझ्यासारख्याला बाजूला ठेवण्याचं प्रयोजन काय हा प्रश्न मी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या वरिष्ठांपासून खालपर्यंत सातत्याने विचारला की ज्या ठिकाणी 40-42 वर्षाची माझी तपश्चर्या, 40 वर्ष 42 माझा तो अधिकार होता. 2014 विधानसभा निवडणुकीआधी भाजपनं शिवसेनेसोबतची युती तोडली होती. एकनाथ खडसेंनी युती तोडण्याचा निर्णय जाहीर केला होता, मात्र हा निर्णय कोणी घेतला यावर खडसेंनी पहिल्यांदाच भाष्य केलं. 2014 भारतीय जनता पार्टीमध्ये दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सामूहिक निर्णय झाला की भारतीय जनता पार्टीने एकट्याच्या बळावर निवडणुका लढवल्या पाहिजे. जो निर्णय झाला तो निर्णय मी विरोधी पक्ष नेता असल्यामुळे मी घोषित केला. हा निर्णय माझा स्वतःचा नव्हता तर तो पक्षाचा निर्णय होता. भाजप सत्तेत होती तोपर्यंत सर्व काही आलबेल होतं, पण आता सत्ता जाताच पक्षातली नाराजी खतखत उफाळून आली आहे. एकनाथ खडसेंनी पहिला बॉम्ब फोडला. खडसेंनी उपस्थित केलेले प्रश्न हे थेट देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचतात, त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस या प्रश्नांना काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18.